सांगली जिल्हा परिषदेमध्ये सत्ता स्थापनेवरून महायुतीमध्ये नाराजी सत्र सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे। महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय आणि या सत्ता नाट्यावर चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे। जिवंत माणसं एकत्र असतील तर भांडणं होतात असं सूचक विधान चंद्रकांत पाटील यांनी केलेलं आहे। जिवंत माणसं ज्यावेळेला एकत्र काम करतात त्यावेळेला म्हणजे यंत्र असतील तर त्यांचं काही भांडण होत नाही। जिवंत माणसांची भांडणं होतात, मग ती जिवंत माणसं असल्यामुळे ती बसून सोडवतात, पुन्हा तिथे न अडखळता मार्गक्रमण करतात। असं काही असेल नाहीये फार तर ते माननीय मुख्यमंत्री महोदय हा एक असा लोहचुंबक आहे की तिथे गेले की सगळेजण त्यांचं मान्य करतात, तेही अतिशय योग्य मार्गदर्शन करतात। ते बाबा दोन गोष्टीत तुम्ही मागे जा, दोन गोष्टीत तुम्ही पुढे या, असं करा। काही नाही आहे तर तुम्ही मुद्दाच उपस्थित केला नाही, कसं माणसांच्या कामामध्ये आहे